Good morning, students. Last lecture I have discussed about the quality factor. Now the next point is sharpness of resonance. So we know that the quality factor for the circuit containing inductor L and resistance R in series, the quality factor Q is equal to 1 R upon omega L upon R. So this is the quality factor for the circuit containing inductor L and R series. Quality factor is equal to omega L by R. Now we know that in resonance, what happens? Current I in the circuit depends upon frequency, or say angular frequency, of the applied credit force, and this current increases with increasing frequency. At particular frequency, say omega 0 or F 0, current in the circuit is maximum and the resonance is occur. So when frequency is resonant frequency, current is maximum, and we know that resonant frequency is given by omega 0, that is equal to F0 is equal to 1 upon 2 pi square root LC. So F0 is a resonant frequency and it is equal to 1 upon 2 pi square root LC. Then at resonance, we know that inductive reactance is equal to capacitive reactance, that is omega 0 L is equal to 1 upon omega 0 C. Now this is the graph for sharpness of resonance, that is graph of current versus frequency. And for sharpness of resonance, we select two frequencies, omega 1 and omega 2, for which current in the circuit is 1 upon root 2 times maximum value of current. We select omega 1 and omega 2, that is the two angular frequency, for which current in the circuit is 1 upon root 2 times maximum value of current in the circuit. And the sharpness of resonance is sharpness of resonance. Sharpness of resonance is defined as omega 1 minus omega 2 divided by omega 0. We know that omega 1 equal to 2 pi f1, omega 2 equal to 2 pi f2, and omega 0 is 2 pi f0. So take 2 pi common from the numerator, it get cancelled with 2 pi from the denominator, and we can write sharpness of the resonance, that is frequency f1 minus f2 divided by resonant frequency f0. So sharpness of resonance, that is equal to f1 minus f2 upon f0. Also we can write the sharpness, that is equal to reciprocal of the quality factor, that is 1 upon q, that is at resonance q becomes q0, that is equal to reciprocal of the this, that is R upon
ओमेगा जीरो एल. सो शार्पनेस इज इक्वल टू रेसिप्रोकल ऑफ द क्वालिटी फैक्टर दैट इज 1 अपॉन q0 दैट इज इक्वल टू r डिवाइडेड बाय ओमेगा जीरो एल. सो फॉर बेटर शार्पनेस वी हैव टू राइट द कंडीशंस. फॉर अ बेटर शार्पनेस r रेजिस्टेंस मस्ट बी स्मॉल बिकॉज इफ यू ऑब्जर्व दिस सर्किट r1 रेजिस्टेंस इज लार्ज r2 इज स्मॉल एंड r3 इज स्मॉल. सो द कर्व इज वेरी शार्प फॉर द स्मॉलर वैल्यू ऑफ r3. सो हियर इज कंडीशन एज अ रेजिस्टेंस डिक्रीजेस शार्पनेस इंक्रीजेस. सो फॉर गुड शार्पनेस r मस्ट बी स्मॉल देन l मस्ट बी लार्ज दैट इज वैल्यू ऑफ इंडक्टर l मस्ट बी लार्ज एंड क्वालिटी फैक्टर q0 इट मस्ट बी लार्ज. सो दीज आर द कंडीशंस फॉर गुड शार्पनेस. नाउ द डिफरेंस ओमेगा 1 माइनस ओमेगा 2 डिफरेंस ओमेगा 1 माइनस ओमेगा 2 दैट इज इक्वल टू f1 माइनस f2. इट इज कॉल्ड एज बैंडविड्थ दैट इज डिफरेंस बिटवीन हायर फ्रीक्वेंसी f1 एंड लोअर फ्रीक्वेंसी f2 इज कॉल्ड बैंडविड्थ. एंड वी कैन राइट f1 माइनस f2 divided by resonant frequency f0 that is equal to 1 upon quality factor. So for better sharpness the bandwidth f1 minus f2 bandwidth must be small for better sharpness. So this is also condition for better sharpness. Bandwidth, BW means bandwidth, must be small for good sharpness. So for sharpness, value of resistance R must be small, L, value of inductor L must be large, quality factor must be large, and bandwidth, that is difference between two frequency must be small. So that ends the article sharpness of resonance. तर बघा sharpness of resonance आपल्याला discuss करायचं आहे. तर last lecture ला आपण या circuit मध्ये inductor L आणि resistance R series मध्ये connect केलेले आहे त्या circuit चा quality factor किती असतो omega L upon R. The quality factor for the circuit containing inductor L and R series. Inductor L and R series मध्ये connect केले quality factor किती असतो omega L upon R. मग आता sharpness of resonance. आपल्याला माहित आहे resonance म्हणजे काय. तर resonance series LC circuit मध्ये current हा frequency च्या value वर dependent आहे. जस जस फ्रीक्वेंसी इंक्रीज होत जाते तस तस करंट इंक्रीज होतो. पर्टिक्युलर फ्रीक्वेंसी म्हणजे रेझोनंट फ्रीक्वेंसीला सर्किटला करंट मॅक्सिमम होतो आणि परत फ्रीक्वेंसी इंक्रीज झाली तर करंट काय होतो हा डिक्रीज होतो. मग इथं आपण ग्राफ काढलेला आहे करंट वर्सेस फ्रीक्वेंसी. मग शार्पनेससाठी आपण दोन अँगुलर फ्रिक्वेन्सी सिलेक्ट केल्या तर ओमेगा 1 आणि ओमेगा 2. तर शार्पनेससाठी दोन अँगुलर फ्रिक्वेन्सी सिलेक्ट केल्या ओमेगा 1 आणि ओमेगा 2 जेणेकरून सर्किट मधला करंट काय असेल तर I इज इक्वल टू 1 अपॉन रूट 2 टाइम्स मॅक्सिमम व्हॅल्यू ऑफ करंट. ओमेगा 1 ओमेगा 2 अशा फ्रिक्वेन्सीच्या दोन व्हॅल्यू सिलेक्ट केले
तर सर्किट मला करंट मॅक्सिमम व्हॅल्यूचा 1 अपॉन रूट 2 टाइम्स असेल. मग ग्राफ आपण काढलेला आहे करंट वर्सेस फ्रिक्वेन्सी. ओमेगा 0 आपल्याला माहित आहे रेझोनंट फ्रिक्वेन्सी किती असते, तर ओमेगा 0 बरोबर f 0 म्हणजे 1 अपॉन 2 पाई स्क्वेअर रूट lc. मग इथं फ्रिक्वेन्सी मिळाली 1 अपॉन 2 पाई स्क्वेअर रूट lc. रेझोनन्सच्या वेळेला माहित आहे इंडक्टिव रिएक्टन्स बरोबर कॅपॅसिटिव रिएक्टन्स. इंडक्टिव रिएक्टन्स xl इज इक्वल टू ओमेगा 0 l इक्वल टू आहे तसंच xc म्हणजे कॅपॅसिटिव रिएक्टन्स 1 अपॉन ओमेगा 0 c. आणि ओमेगा 1 ओमेगा 2 ओमेगा 0 ह्या फ्रिक्वेन्सी असतील तर शार्पनेस ऑफ रेझोनन्स काय असतं, ओमेगा 1 मायनस ओमेगा 2 डिवाइडेड बाय ओमेगा 0. मग आपल्याला माहित आहे ओमेगा 1 म्हणजे 2 पाई f1 मायनस आहे तसं ओमेगा 2 म्हणजे 2 पाई f2 आणि डिनोमिनेटरला ओमेगा 0 म्हणजे 2 पाई f0. मग न्यूमरेटर मधून 2 पाई कॉमन घ्या, डिनोमिनेटरच्या 2 पाई ला ते कॅन्सल करा आणि ओमेगा 1 साठी मला फ्रिक्वेन्सी लिहिता येईल f1 मायनस आहे तसं ओमेगा 2 साठी f2 लिहिता येईल आणि ओमेगा 0 साठी डिवाइडेड बाय f0. तर शार्पनेस ऑफ रेझोनन्स इक्वल टू f1 minus f2 divided by f0. तर f1 minus f2 divided by f0. परत क्वालिटी फॅक्टर आपल्याला माहित आहे q is equal to omega l by r. रेझोनन्स ला ओमेगा ची किंमत काय होते, ओमेगा 0. तर शार्पनेस म्हणजे क्वालिटी फॅक्टर चा रिसिप्रोकल. शार्पनेस इज इक्वल टू 1 अपॉन क्वालिटी फॅक्टर म्हणजे ह्याचा रेसिप्रोकल घ्या तर r डिवाइड बाय ओमेगा 0 l. मग शार्पनेस जर आपल्याला चांगला मिळायचा असेल तर r हा रेजिस्टन्स स्मॉल पाहिजे. इथे डायग्राम मध्ये बघा r1 रेजिस्टन्स जास्त आहे, त्याच्यापेक्षा कमी रेजिस्टन्स r2 आहे आणि त्याच्यापेक्षा कमी रेजिस्टन्स आर थ्री म्हणजे आर थ्री लेस दॅन आर टू लेस दॅन आर वन. म्हणजे जस जसं ह्या रेजिस्टन्सच्या किमती कमी होत जातील तस तसं हा शार्पनेस हा कर्व शार्प होत जाईल. म्हणजे आपल्याला सांगता येईल रेजिस्टन्स डिक्रीजेस शार्पनेस इन्क्रीजेस. म्हणजे चांगल्या शार्पनेसाठी रेजिस्टन्स ची व्हॅल्यू स्मॉल पाहिजे. त्यानंतर L मस्ट बी लार्ज, L लार्ज पाहिजे, इंडक्टरची व्हॅल्यू लार्ज पाहिजे आणि क्वालिटी फॅक्टर Q0 देखील काय पाहिजे, लार्ज पाहिजे. तर शार्पनेस साठी कंडिशन रेजिस्टन्स मस्ट बी स्मॉल R स्मॉल पाहिजे, इंडक्टर L ची व्हॅल्यू जास्त पाहिजे L मस्ट बी लार्ज, क्वालिटी फॅक्टर मस्ट बी लार्ज. त्यानंतर ग्राफ मध्ये ओमेगा 1 आणि ओमेगा 2, ओमेगा 1 म्हणजे इकडे फ्रिक्वेन्सी वाढत गेलेली आहे, ओमेगा 2 म्हणजे इकडे ओरिजिन कडे आहे फ्रिक्वेन्सी ही कमी आहे. ह्या दोन्ही मधला जर डिफरन्स घेतला तर त्याला आपण म्हणतो बँडविड्थ. तर ओमेगा 1 मायनस ओमेगा 2 आपल्याला काय लिहिता येतं, एफ वन मायनस एफ टू आणि एफ वन मायनस एफ टू म्हणजे हायर फ्रिक्वेन्सी मायनस लोअर फ्रिक्वेन्सी, तर त्याला आपण काय म्हणतो बँडविड्थ. तर डिफरन्स बिटवीन द फ्रिक्वेन्सीज ओमेगा 1 आणि ओमेगा 2 किंवा एफ 1 आणि एफ 2 मधला डिफरन्स, तर त्याला आपण काय म्हणतो बँडविड्थ. आणि क्वालिटी फॅक्टरच्या बाबतीत फॉर्म्युला लिहिला तर एफ 1 मायनस एफ 2 डिवाइड बाय एफ 0 इक्वल टू 1 अपॉन क्यू 0. तर आपल्याला माहित आहे क्वालिटी फॅक्टर जर लार्ज असेल तर शार्पनेस काय असतो हा चांगला असतो. आणि कंडिशन फॉर शार्पनेस आपल्याला सांगता येईल, जर तुमचं बँडविड्थ जर स्मॉल असेल तर क्वालिटी फॅक्टर लार्ज असेल आणि शार्पनेस आपल्याला चांगला मिळेल. तर कंडिशन फॉर शार्पनेस बघा, समराइज केल्या आर मस्ट बी स्मॉल कारण रेजिस्टन्स कमी झाला, शार्पनेस काय होतो
हा इंक्रीज होतो, त्यानंतर एल मस्ट बी लार्ज, एल जास्त पाहिजे, क्वालिटी फॅक्टर देखील जास्त पाहिजे आणि बँडविड्थ इट मस्ट बी स्मॉल. सो दीज आर द कंडीशन फॉर शार्प रेस. लेट अस स्टॉप हियर.